आपला जो ठेचा आहे तो रेडी। नमस्कार, गौरी रेसिपी मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी एक खूप मस्त तिखट रेसिपी घेऊन आली आहे, ठेच्याची रेसिपी। आज आपण जो ठेचा बनवणार आहोत तो खूप पटकन बनतो आणि आपण आज तो मिक्सरमध्ये बनवणार आहे। चला तर मग आपण बनवूया ठेचा। ठेचा बनवण्यासाठी मी 1 बाउल कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे। साधारण 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतल्यात। तुम्हाला जसं हवं तिखट तसं तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता। साधारण 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि 1 टीस्पून जिरे घेतले। आता सगळ्यात पहिले आपण एका पॅनवरती 1 छोटा चमचा तेल गरम करायला ठेवणार आहे। तेल जास्त नाही घ्यायचं आहे। मी एका पॅनमध्ये 1 छोटा चमचा तेल गरम करायला ठेवलं आहे। आपलं तेल गरम झालं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये जिरे, लसूण, मिरची आणि आता हे जिरे, लसूण आणि मिरची आहे ह्याला आपण व्यवस्थित परतून घेणार आहे। आपण मिरच्या आणि लसूण जे आहे ते थोडे भाजून घ्यायचे आहेत। ह्याला कंटिन्यू स्टर करत भाजायचं आहे। साधारण 2 ते 3 मिनिटांमध्ये ह्या मिरच्या ज्या आहेत त्या व्यवस्थित भाजून होतात। आपल्या मिरच्या भाजून झाल्या की आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे। ही जी कोथिंबीर आहे तिला फक्त 1च मिनिट परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचं जे पाणी असतं ते सुकून जाईल। आपण ही जी कोथिंबीर आहे ही आपण परतून घेतली आहे। आता हे जे जिरं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची हे पूर्णपणे थंड होईपर्यंत आपण वाट बघणार आहे। आपलं कोथिंबीर, मिरची, लसूण आणि जिरं हे जे आहे ते पूर्णपणे थंड झालं आहे। आता आपण हे मिक्सरमध्ये काढून घेणार आहे। ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे। आता मी हे सगळं मिक्सरमधनं काढून घेणार आहे आणि मिक्सरमधनं काढताना ह्याच्यामध्ये थोडं पण पाणी नाही वापरायचं आहे, हे असंच मिक्सरमधनं काढायचं आहे। हा जो ठेचा आहे तो मी मिक्सरमधनं काढून घेतला आहे आणि ह्याला मिक्सरमधनं काढताना मी पाण्याचा अजिबात वापर नाही केला आहे। आपला हा जो ठेचा आहे तो रेडी आहे। आपला हा मस्त झणझणीत ठेचा रेडी आहे। हा जो ठेचा आहे तो भाकरीसोबत खूप छान लागतो। तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही तुमच्या घरी नक्की बनवून बघा। माझ्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। आपण पुन्हा एकदा भेटूया अशीच एक छान रेसिपी घेऊन। तोपर्यंत पाहत रहा गौरी रेसिपी मराठी। थँक्यू। नमस्कार, गौरी रेसिपी मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण चल थोडासा आवाज ठीक आहे आज। नमस्कार, गौरी रेसिपी मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी स्टूडियो में एसी चाहिए हमको, ओके।